एंट्रन्स समोर धबधब्यासारखं राहणार, त्याच्यावरती पूर्ण नाव राहणार आपल्या महात्मा गांधी गार्डन वगैरे असं. तिकडे आपण हा एक वेगळा फाउंटन घेतलेला आहे वेगळ्या टाईपचं. मग इथे हा योगा हॉल आहे, याच्यात एम पी थिएटर आहे, काही लहान कार्यक्रम करतात आता आजकाल ते. आणि त्याचबरोबर ओपन जिम, त्याचबरोबर आदरणीय माजी आमदार साहेब तात्या उपस्थित सर्वच मान्यवर, शासनाने कार्यक्रमावर बंदी घातल्यामुळे आपण कुठल्याही उद्घाटनाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेत नाही. तर तुम्ही या ठिकाणी बोलावलं आणि मर्यादित 15-20 सदस्य या ठिकाणी आपण संख्या आपली या ठिकाणी आहे. फक्त मी आभार मानणार आहे, आमच्या तिघांकडनं तुमचे आभार मानतो की आपण बोलावलं त्या संदर्भात आपले आभार. नगर परिषद करीत असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक आणि पुढे शहरात देखील जितकं जास्तीत जास्त काम आपल्याला करता येईल, नगराध्यक्ष महोदय आपण आहात, गटनेते आहेत आणि विविध पक्षाचे देखील या ठिकाणी उपस्थित असलेले सदस्य आहेत. विकासाच्या संदर्भात आपण पक्ष मानत नाही, सर्वांना सोबत घेऊन विकास या संदर्भात तुम्हाला जर कल्पना असेल तर आपण या सभागृहाचं ज्यावेळी उद्घाटन केलं, भैया तुम्ही नव्हते, तर त्यावेळी आमदार महोदयाने 5 कोटी रुपये मिळवले, मी त्यांचाही आभार मानले, हरकत नाही. जितकं जास्तीत जास्त निधी आपल्याला मिळू शकेल तो निधी आमदारांच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून, DPDCच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या माध्यमातून मिळवण्याचा प्रयत्न करावा. आम्ही माननीय पालकमंत्र्यांनी विनंती केलेली आहे की आपली जी एरिया आहे, क्षेत्र हे क्षेत्र वाढत आहे. आम्हाला तुम्ही 400 कोटी रुपये आपल्याला मिळाले DPDCमधून, आपल्या नाशिकला 360 कोटी रुपये मिळाले, तर ते 400 कोटी रुपये जे मिळालेले त्यात चोपडा नगर परिषदेला आपण जास्तीत जास्त निधी द्यावा म्हणून पालकमंत्र्याने आपण विनंती केली. विकास फक्त आम्ही केला अशी आपली भावना नाही, तर त्या सर्वांनी मिळून या शहराच्या विकासाच्या संदर्भातलं सहकार्य अपेक्षित आहे. कुठल्याही प्रकारचं उद्घाटन न करताना आता हा मी आभार मानतो, कार्यक्रम इथंच संपला. ते दोन जे तुमचे भूमिपूजन आहेत, तुम्ही कोणी वाटल्यास तुम्हाला की एखादा ज्येष्ठ माणूस असेल तुम्हाला जे करे त्यांच्या हस्ते करून घ्यावं, पण शासनाचा नियम संपूर्ण आपण पाळले पाहिजेत. त्या आता तो राज्यस्तरीय प्रश्न आहे, विरोधी पक्षनेत्यांच्या संदर्भात मी इथं काही बोलणं हे योग्य होणार आहे? तो राज्यस्तरीय पक्ष प्रश्न आहे. त्या संदर्भात सत्ताधारी राजकीय पक्ष, विविध संस्थांचे जे पदाधिकारी आहेत, त्यांनी त्या संदर्भात काय त्यांचं म्हणणं असेल ते मांडावं.